मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे तुमच्या चॅनलवरती। जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा। आज आपण पाहणार आहोत अंधेरीमधील वर्सोवा बीच आणि वर्सोवा गाव। मित्रांनो, हा व्हिडिओ मोठा होणार आहे म्हणून ह्याचे 2 पार्ट बनवले आहे। आज एक पार्ट आणि उद्याचा एक पार्ट येईल, तो पण तुम्ही पाहायला नक्की विसरू नका। वर्सोवा बीच शहरातील बऱ्याच मोठ्या बस स्थानकांशी चांगला जोडलेला आहे। सर्वात जवळचे बस स्थानक अंधेरी येथे आहे। अंधेरी स्टेशन वर्सोवा बीच सर्वात जवळचे लोकल रेल्वे स्टेशन आहे। चर्चगेट स्थानकावरून सांताक्रूज स्टेशन किंवा विलेपार्ले स्थानकावरून समुद्रकाठावर जाण्यासाठी कोणीही ट्रेनमध्ये जाऊ शकते। मित्रांनो, आता वर्सोवा बीचवर जाण्यासाठी मेट्रोही आहे अंधेरी स्टेशनवरून। वर्सोवा बीच हा मुंबईतील आणखी एक लोकप्रिय बीच आहे। जुहू बीचची सुरुवात असलेला आणि खाडीने विभक्त केलेला हा आकर्षण कोस्ट अंधेरी उपनगरात वसलेला आहे। वर्सोवा गावात मासेमारी करणाऱ्या मोठ्या समुदायामध्ये कोलीस म्हणून ओळखले जाते। हा बीच गाव दररोज भरल्या जाणाऱ्या फिश मार्केट लिलावासाठी प्रसिद्ध आहे। प्राचीन काळी मुंबईत बंदरे बाजूने व्यवहार करण्यासाठी वर्सोवा हे मुख्य बंदर होते। मित्रांनो, आपण आता वर्सोवा समुद्रकिनारी जात आहोत। हिरवगार अशा निसर्गरम्य मार्गावरून जायला खूपच आल्हाददायी वाटतं। मित्रांनो, वर्सोवा बीचसाठी पार्किंगची पण व्यवस्था आहे। जर तुम्ही 4 व्हीलर किंवा 2 व्हीलर आणलात तर तुम्ही इथे समुद्रकिनारी पार्क करू शकता। मित्रांनो, वर्सोवा बीच हा खूपच लांब आहे आणि त्याच्याच बाजूला लागूनच जुहू बीच आहे। वर्सोवा बीच हे खूपच सुंदर आणि नजरेत साठवून ठेवण्यासारखं आहे। इथे एकदा आलात की असं वाटतं जाऊच नये। अथांग असा सागर आणि समुद्राच्या लाटात मध्ये आपण विसरून जातो स्वतःला। मित्रांनो, इथे आपण स्वतःला फोटो काढण्यापासून पण रोखू शकत नाही की समुद्रामध्ये जाण्यापासून। फोटो काढण्यासाठी वर्सोवा बीच एक अपवादात्मक स्थान आहे। शहराच्या या भागाला भेट देणाऱ्या कोणालाही समुद्रकिनारा निसर्गरम्य सौंदर्याने कॅमेऱ्यात कैद केल्याशिवाय राहू शकतच नाही। मित्रांनो, वर्सोवा समुद्रकिनाऱ्याच्या लगोलगत वर्सोवा विलेज समुद्रकिनाऱ्यापासून अगदी जवळ आहे आणि दररोज संध्याकाळी 6 वाजता फिश मार्केट लिलाव आयोजित करतो। जुहू बीच हा आणखी एक प्रसिद्ध समुद्रकिनारा आहे जो वर्सोवा बीच जवळीलच आहे। हा समुद्रकिनारा पोहणे, सायकल चालवणे, जॉगिंग करणे आणि अगदी योगाभ्यास करण्यासाठीही आदर्श मानला जातो। मित्रांनो, वर्सोवा बीचचे फेसर असे लाटाचा सौंदर्य पाहूनच आपण स्वतःमध्येच हरवून जातो। मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्हाला असेच व्हिडिओ
पाहायचे असतील तर तुम्ही महेश एव्हरीवेअर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांसोबत पण शेअर करा आणि लाईक कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला। हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि ह्या व्हिडिओचा पार्ट 2 बघण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका। त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वर्सोवा गाव आणि वर्सोवा गावचा मच्छी मार्केट दाखवण्यात येणार आहे। तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र।